ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. न कळतच आपण एक अशी पैस स्वीकारतो ज्याची पुढचा रस्ता केवळ एक मृत्यूच असतो. मृत्यूचा दिवा, एक भयकथा. जंगलाच्या वेशीबाहेर ते दोघे उभे होते. केशव आणि राघव दोन्ही हात कमरेवर ठेवून ते आत खोलावर जंगलाकडे बघत होते. जंगलाच्या खोलीचा घनतेचा अंदाज घेत होते. आज त्यांनी पैज लावली होती आणि ती आजच पूर्ण करायची होती. शाळा नेमकी सुटल्याने ते लगबगीने जंगलाकडे आले होते. कोणी आपल्याला पाहिलं नाही ना याची भीती मनात होती, परंतु तसे काही झाले नव्हते. ते दोघंही जंगलाच्या वेशीबाहेर उभे होते. सूर्य मावळतीला आला होता. डोंगराआड जाण्याची त्याची लगबग सुरू होती. कोणत्याही क्षणी तो त्या मोठ्या डोंगरात अदृश्य होणार होता. पैस पूर्ण करण्याची वेळ ही जवळ आली होती. सह्याद्रीचे ते घनदाट जंगल शेकडो मैलापर्यंत पसरले होते. ते उभे होते तिथून काही साधारण मैल आत जंगलात एक देवीचे मंदिर होते. कुठली तरी विचित्र देवी असावी, कारण तिची मूर्ती काहीशी उबडदाबड होती. त्या देवीसमोर एक मोठा दिवा होता. गावातल्या लोकांचे म्हणणे होते की तो दिवा सतत पेटलेला असतो, तो कधीच विझत नाही. आता हे किती खरे आणि किती खोटे हे सांगणे कठीण, पण गावातले लोक निर्धाराने सांगायचे की तो दिवा सदा सर्व काळ पेटलेला असतो. तो दिवा कसा पेटतो, कोण पेटवतो, तो पेटवणारा दिसत का नाही याचे उत्तर मात्र कोणीही देत नसे. पण तिथे दिवा आहे आणि तो सतत पेटलेला असतो यावर मात्र ते ठाम होते. याच दिव्याची कथा केशवने राघवला सांगितली. तेव्हा राघवने त्याची किती चेष्टा उडवली. असे काही जंगलात नाही, दिवा वगैरे सर्व खोटे आहे हे राघवचे मत होते. तर असा दिवा जंगलात आहे हे केशव त्याला निक्षून सांगू लागला. पण दोघंही एकमेकांवर विश्वास ठेवेना. त्या रागाच्या भरात त्यांची ती पैज लागली. राघव रात्रीचा त्या जंगलात जाणार आणि त्या देवाचे ते मंदिर पाहणार. जर तिथे तो दिवा लागलेला असेल तर तो दिवा विझवणार आणि तो परत गावात येणार. अगदी सरळ पैज. त्या रागाच्या भरात राघवने ती पैज मंजूर केली आणि ती पूर्ण करायला दोघंही त्या जंगलाच्या वेशीबाहेर उभे होते. राघव जंगलात जाणार आणि दिवा विझवणार आणि त्याची वाट बघत केशव त्या वेशीवर थांबणार, असे त्यांचे नियोजन ठरले. इकडे राघव तयार झाला. काही हो, पण पैज हारायची नाही, ती जिंकायचीच. आणि असं झाल्यास केशव त्याचे हर एक काम ऐकणार होता. त्याचे दप्तर वागवणार होता. दुपारच्या सुट्टीत त्याला पाणी आणून देणार होता. एवढंच की काय, तिचा जेवणाचा डबा देखील धुवून देणार होता. थोडाफार त्याचा अभ्यास देखील करणार होता. तो जंगलाकडे निघाला आणि जाताना केशवने त्याला मारुतीची शपथ घातली की दिवा असेल तर तो विझवायचा, मधून परत यायचे नाही. त्याला माहीत होते राघवला मारुतीची शपथ दिली होती, तो खोटे बोलणार नाही, तो दिवा विझवणारच. सूर्य पूर्णपणे मावळतीला गेला होता. वातावरणात उरला सुरला संधी प्रकाशही नाहीसा झाला होता. राघव जंगलात ती वाट तुडवत आत निघाला. खिशातली छोटीशी बॅटरी त्यांनी बाहेर काढली. सुरुवातीचे विरळ वाटणारे ते जंगल आता चांगलेच घनदाट वाटत होते. पायाखालची वाट ही आता वेगळी जाणवत होती. आधीची टणक आणि कोरडी वाट आता संपली होती. दलदलाची वाट सुरू झाली होती. उंच झाडी, खुरटी, झुडपे, वेली, रोपे, मोठे मोठे वृक्ष यांनी जंगल घनदाट बनले होते. हळूहळू एक एक प्राण्यांचे आवाज आता भासू लागले होते. आता पाण्यातून चालणाऱ्याचा आवाज देखील येत होता आणि अधूनमधून बेडकांचे उड्या मारण्याचे आणि बेडकांचे आवाज येऊ लागले. तर कुठेतरी वाघाची एक मोठी दरकाळी ही येऊ लागली. त्याचे कंपन उडून गेले. जंगलाचा कोर एरिया लागला असावा, कारण जंगल आता अति घनदाट झाले होते. आजूबाजूला काही दिसेना झाले. रातकिड्यांच्या आवाजाला नेमकी सुरुवात झाली होती. त्यांचा तो आवाज रात्र झाल्याचे संकेत देत होते. आजूबाजूचे जंगल आता भयानक वाटू लागले होते. त्याचा बॅटरीचा उजेड आता टोकडा पडू लागला होता. सगळीकडे केवळ
घनघोर अंधार दिसू लागला. राघवच्या मनाला आता भीतीचा स्पर्श झाला. मनातला आत्मविश्वास हा आता कमी होऊ लागला होता. जंगलात भीती वाटू लागली. उगाच पैजेचा हट्ट धरला. त्याला आता त्याचा पश्चाताप होऊ लागला. पण एवढे दूर आलो आहोत तर काहीतरी करावे लागणार होते. मंदिराच्या त्या दिव्याचा शोध घ्यावा लागणार होता. तो जरा स्थिर झाला. त्याने आजूबाजूला जरा निरखून पाहण्याचा प्रयत्न केला. 10-15 मीटरवर त्याला एक उंचवटा दिसली. तो लगबगीने तिकडे गेला. त्यावर चढून तो अवतीभवती बघू लागला. जरासा अंदर झालेले नामचे दिसत नव्हते. तरी तो निरखून बघायला लागला आणि अचानक त्याच्या नजरेतील ते दृश्य स्थिर झाले. अंगावर सरसर काटा आला. भीतीची सनक ही मेंदूपर्यंत गेली. त्या उंचवट्यापासून थोडेसे दूर त्याला मिनमिनत्या एक उजेड दिसला. तो उजेड हालत होता, पिवसळ होता आणि तो निश्चितच दिव्याचा होता. भीती, उत्सुकता, नवल, आश्चर्य या सगळ्यांची भावना त्याच्या मनात गर्दी करू लागले. तो त्या पिवसळ उजेडाकडे निघाला आणि पाहतो तर काय, दिवा खरोखरच अस्तित्वात होता. हे त्याला पटले. तो लगबग करत तो त्या उजेडाच्या दिशेने निघाला. अचानक पाठीमागून काहीतरी आवाज आल्यासारखे जाणवले. तो घरकून पाठीमागे वळाला, पण पाठीमागे काहीच दिसले नाही. पास झाला असावा असे त्याने विचार केले आणि तो त्या दिव्याकडे पुन्हा निघू लागला. दिवा हा जवळ येत होता. आजूबाजूचा कानोसा घेत तो त्या ठिकाणपर्यंत आला. एव्हाना किती काळ वेळ लोटला होता हे त्यालाही माहीत नव्हते. त्याने बॅटरीचा उजेड हा समोर टाकला. समोरचा देखावा काहीसा भग्न, विचित्र, कुरूप जाणवत होते. एक ढासळलेला मंदिराचा साचा हा समोर उभा होता. बॅटरीच्या उजेडात तो अजूनच भेसूर वाटत होता. मंदिराचे खांब हे अर्धवट कोसळलेले होते. वरचा भाग हा सगळा खाली आला होता. त्याने बॅटरीचा उजेड हा मंदिराच्या गाभाऱ्यात मारला. त्या क्षण 2 क्षणात भीतीच्या मुंग्या अंगभर पसरून गेल्या. समोर त्या ओबडधोबड देवीची मूर्ती होती. काहीशी विचित्र तर काहीशी बेधब. अशी कुठली देवी असावी ही, एवढी क्रूर अशी वाटत होती. त्याने बॅटरीची झोत ही झटकन बाजूला केली. त्या मूर्तीकडे जास्त वेळ पाहण्याची त्याची हिंमत होत नव्हती. त्याने मान डावीकडे वळवली. आता तो त्या दिव्याकडे पाहू लागला. एक बुटक्या चौकोनी खांबारा तो दिवा पेटला होता. मोठ्या पंजाच्या आकाराचा तो दिवा पिवसर उजेड फेकत होता. त्याच्या मनात सरसर करत ते प्रश्न उमटून गेले. हा दिवा कोण लावत असेल? हा सतत कसा पेटत असेल? एवढ्या घनदाट जंगलात कोण हा प्रकार करत असेल? त्याची नजर त्या दिव्यावर खेळली होती. दिव्याची वाट ही संदगतीने डोलदाराप्रमाणे हालत होती आणि डुलत होती. दिव्याच्या हलणाऱ्या वातीसोबत राघवची मान इकडे तिकडे हालत होती. तो दिव्याकडे मंत्रमुक्तपणे बघू लागला. कोणीतरी एवढ्या कष्टाने पेटवलेला दिवा आपण असा कसा विझवायचा? ते मोठे पाप ठरेल. तो अक्षम्य अपराध ठरेल. आपल्यावर कोणी नजर तर नाही ठेवत ना? त्याने झटकून इकडे तिकडे पाहिले, पण त्याच्या काही नजरेस पडले नाही. असा अचानक दिवा विझवायचा हे त्याच्या मनेला पटेना. तो दीर्घ अवस्थेत अडकला होता. दिवा विझवायची इच्छा होत नव्हती, पण पैज देखील हारायची नव्हती. त्याच्या मनात संघर्ष पेटला, पण पैजेच्या इच्छावर त्याने मात केली. दिवा विझवायला तो समोर झाला. त्याने हळूच फुंकार मारली. दिवा फडफडला, पण विझला नाही. त्याने पुन्हा तसाच प्रयत्न केला, पण आताही दिवा विझला नाही. तो क्षणभर थांबला. अशी जोरात फुंकार मारली. दिव्याची मोठी फडफड झाली आणि सेकंदात 2 सेकंदात दिवा विझला गेला. आजूबाजूला मिट्ट काळोख पसरला. काळ्या कुट्ट काजळाची पट्टी पसरावी तशी अंधाराची पट्टी पसरली गेली. क्षण 2 क्षण त्याला समोरचे काही दिसेना. सगळा काळोख हा नजरेसमोर तळला होता. हळूहळू नजर ही सरावली गेली. बॅटरीचा प्रकाश हा पुढे पडला होता. त्याला आता तिथे पळवळ थांबवेना. इथून जेवढे लवकर बाहेर जाता येईल तेवढ्या लवकर बाहेर तो पडणार होता. त्याने लगबग केली. तो पुढे चालू लागला,
15-20 पाऊल पुढे टाकले असतील, अचानक त्याला काहीसा मंद मंद उजेड आजूबाजूला पसरलेला दिसला. तो क्षणात पाठीमागे वळला. मेंदूवर कोणीतरी मनमानीचे वार करत आहे अशी जाणीव त्याला झाली. भीतीचे भाले शरीराच्या आर पार घुसत आहे अशी वेदना त्याला झाली. समोर हा दिवा स्वतःहून लागला होता. अगदी पूर्वीसारखाच संथ आणि पिळसर, तसाच शांतपणे तो जळत होता. तो जागेवरच स्थितप्रज्ञ झाला. हे कसे शक्य आहे? तो थरथर करत दिव्याकडे निघाला. दिव्याजवळ गेला. आजूबाजूला कानोसा घेत होतं नव्हतं तेवढं प्राण त्या फुंकरीत आणत त्यांनी ती फुंकार दिव्यावर सोडली. दिवा पुन्हा फडफडत विझला. पुन्हा पूर्वीसारखाच अंधार हा आजूबाजूला पसरला. तो झपाझप पावले टाकत हा पुन्हा निघू लागला. जेमतेम 15-20 पावले टाकले असतील, अचानक पुन्हा दिवा पेटला. आता मात्र तो भयभीत झाला. हे प्रकरण सोपे नाही याची जाणीव त्याला मनातल्या मनात झाली. आता भीतीने सगळे शरीर, मन, मेंदू व्यापून गेले होते. तो असा पुन्हा दिव्याकडे वळला आणि धावतच त्याने दिवा विझवला आणि तसाच वेगाने धावत पुढे निघाला. दिव्यापासून जेमतेम 7-8 मीटर तो गेला असेल. पिवळा तांबड उजेड त्याच्या आसपास प्रकट झाला. दिवा पुन्हा पेटला होता. आता राघव घामाघूम झाला. प्रत्येक रक्ताचा थेंब हा मलूल झाला होता. भीतीने तो उद्रेक झाला. डोळ्यात अश्रूंची धार लागली. आपण महाभयंकर संकटात सापडलो आहोत याची त्याला जाणीव झाली होती. आपली आता सुटका नाही या जाणीवने त्याची मती कुंठित झाली होती. तो हतबल झाला. क्रोध, भीती, हतबलात, उद्ग्रस्त या सर्व भावना त्याच्या मनात गर्दी करू लागले. याच भावनांच्या भरात तो तसाच पुन्हा माघारी फिरला. क्रोधाने, भीतीने पुन्हा तीच फुंकार मारू लागला. तो दिवा विझला. काही क्षण तो तसाच दिव्याजवळ थांबला. दिवा कसा लागतो ते बघू लागला, पण काहीच हालचाल जाणवेना. दिवा विझलाच होता. त्याला हायसे वाटले. तो एक एक पाऊल टाकत पुढे जाऊ लागला. दिवा अजून विझलेला होता. त्याने पावलांचा वेग वाढवला. दिवा पेटला नव्हता. त्याच्या मनाला बरे वाटले. त्याने डोळ्याचे पाणी हाताने पुसले. निघण्याची घाई केली. तो काळा पडदा चिरून तो दिवाचा उजेड त्याच्या डोळ्यात शिरला. दिवा पेटला होता, पण क्षणात पुन्हा तो विझला. पुन्हा क्षणात तो पेटला, पुन्हा विझला. आता दिवा विझत होता आणि पेटत होता. राघवच्या हृदयाचे ठोके आता वाढू लागले. त्याच्या शरीराचे एक एक भाग आता गोठून जात होते. एक एक अवयव मेंदूच्या आज्ञाबाहेर जात होते. डोळे जड पडत होते. छातीत कळ उठत होती. आता दिवा पेटत होता, विझत होता आणि त्याच बदावर हृदयाचे ठोके देखील. आता दिव्याची उघडझाप ही वेगाने होऊ लागली. ती वाढतच जाऊ लागली आणि तशीच तिच्या हृदयाचे ठोके देखील वाढू लागले. त्याची घुसमट तीव्र झाली होती. भीती ही टोकेला पोचली होती आणि धाड दिशी तो जमिनीवर खाली कोसळला. हृदयाचे ठोके हे अमर्यादित झाले होते. त्याची मर्यादा ही संपली होती. तो जागेवरच गतप्राण झाला होता. घाईने आणि चिंताग्रस्त चेहऱ्याने केशव त्या दिव्याच्या खांबापासून बाजूला आला. राघवला खाली पडताना त्यांनी पाहिले होते. त्याच्या हातातली ती काडीपेटी खाली गळून पडली. विझवलेला दिवा त्याला पेटवताना मजा वाटत होती, पण त्याची मस्करी अशी राघवच्या जीवावर बेतेल याची त्याला कल्पना आली नव्हती. तो न घाबरतच राघवच्या जवळ आला. त्याच्या डोळ्यातून घराघर पाणी गळू लागले. त्याचा मित्र समोर मरून पडला होता आणि त्याच्या मरणाचा तोच कारणीभूत ठरला होता.
हो, तोच. एक पैज लावून आणि दुसरा दिवा पुन्हा पुन्हा पेटवून तो त्याच्या मृत्यूचे कारण बनला होता. सगळीकडे मिठ्ठा काळोख पसरला होता. केशव आता रडत होता. समोर आपल्या मित्राचे देह होते. अवतीभोवती तो मिठ्ठ काळोख, ती देवीची अबोड धबोड मूर्ती, ते ढासळलेले भग्न मंदिर. आपल्या एकटेपणाची आता केशवला जाणीव झाली. राघव संपला होता. आपली मस्करी त्याला भोवली होती. येथून आता निसटलेलेच बरे. त्याने एकदा राघवच्या त्या चेहऱ्याकडे नजर टाकली, त्याचा कायमचा निरोप घेतला आणि तो उठला, जायला निघाला. आणि तोच पिवसळ उजेड, घनघोर अंधार भेदत त्याच्या चेहऱ्यावर पडला, कारण दिवा हा पेटला होता. पळभर सूत्र शांततात पसरली आणि काही काळाच्या आत केशव हा जमिनीवर पडला. अगदी राघव सारखाच त्याचे हृदयाचे ठोके देखील वाढले होते आणि त्याचे निधन झाले होते. आणि आता तो दिवा जैसे थे तसेच जळत होता, आणि तोही कधी न विझण्यासाठी. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्याही काही कथा असतील तर खालील दिलेल्या मेलवर नक्की पाठवा. थँक्यू.